तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉगसुद्धा खास असणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये सगळी खाली बसलेत कट्ट्यावर. आपण तिथे जाऊनच बोलूया, चला. सगळी मागं बसलेत, आपण पण मागत जाऊ ना. आज थोडा लेट झाला आहे मला यायला. मम्मी गेली पुढं, मीच राहिलं मागं. इथं सगळी बसलेत मागं. आणि आमचा फुटपाथ छोटासा, इकडे सगळी ही पडली झाडं, ही सगळं. ते बघा, ऊसाच्या बाजूला मांजराचं पिल्लू बसलं छोटंसं. बघा व्ह्यू. आज सनसेटनं दाखवता आला, कारण मला लेट झालेला खाली यायला. आणि बाजूला सावंत काकांच्या घराचं काम चाललं आहे, ते सगळं सामान ठेवलं आहे बघा. हे नानांचं घर, शालीन. आणि आम्ही जिथं राहतो ना त्या घराचं पण तुम्हाला मी नाव दाखवते, सुहिरा. त्या घराचं नाव सुहिरा आहे आणि त्या घराचं नाव शालीन. त्या आम्ही राहतो. तर आपण मागं जाऊया. इथं स्कूटी उभी आहे ना, ते म्हणजे मी चालवते, पण आता बंद पडले. ते चालू करून आणायचे, पण पप्पा कधी नेतात त्याच्यावर आहे. मी म्हणलेलं पप्पांना मी नेते म्हणून, तर पप्पा म्हणले मी आल्यावर जाऊया. पप्पा काय लवकर येत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. कुणालची सायकल चालूया आपण जरा वेळ. आणि आज कुणालची तब्येत थोडी खराब आहे, त्यामुळे कुणाल नाही आला. फक्त आर्यन, राजवीर आणि हर्ष क्रिकेट खेळतात, ते आपण बघूया. तिघंच खेळतात. सायंकाळ होत आले तरीसुद्धा आता खेळत बसले. तिघंच खेळत आहे, तिघंच खेळत आहे. आर्यन तिघंच खेळत आहे. आर्यन बॅटिंग करतोय, मला खेळून पण दिलं नाही आणि बॉल आणायला पाठवतो. कुठं पडला बॉल? आता इथं पडला. झालं यांचं क्रिकेट खेळून. मी संपल्यावर आले दाखवायला तुम्ही. हे ग्राउंड आहे, इथं इथं खेळतात. आणि इकडे सगळ्या बिल्डिंगच आहेत. आता बघा बाजूने सगळ्या बिल्डिंगच गेली पुढं. मी राहिल्या बघ. पार्टी जिलेबी. आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति
आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, सी यू.